नमस्कार, पार्वे रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत। तर आज मी तांदळाचं पीठ बनवणार आहे। तर मी हे रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत, स्वच्छ निवडून साफ करून घेतलेले आहेत। तुम्ही या ठिकाणी कोणतेही तांदूळ तुमच्या आवडीनुसार वापरू शकता। तर ग्लासच्या याने घेतलेले आहेत, मी 4 ग्लास तांदूळ घेतलेले आहेत। तर आता हे स्वच्छ धुवून 2 तास अगोदर भिजवून ठेवणार आहे। तांदूळ फक्त असं पाणी टाकूनच हलक्या हाताने धुवून घ्यायचे, कारण चोळून धुवायचे नाही। कारण तांदळात जर आपण तांदूळाचं घासून जर हातावर धुतले तर तांदळाचा चिकटपणा निघून जातो आपल्याला, कारण याचे मोदक पण बनवायचे त्या पिठापासून। त्याचं 3 पाण्याने तांदूळ मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत। आता तांदूळ बुडेपर्यंत पाणी टाकणार आहे यामध्ये। आता हे 2 तास भिजवून घेणार आहे। 2-2.5 तास झालेले आहेत। तुमच्याकडे जर वेळ असला तर 3-4 तास पण तुम्ही भिजवून ठेवू शकता। तर 2.5 तास झालेले आहेत तांदूळ भिजून, तांदूळ चांगले भिजलेले आहेत। आता हे तांदूळ मी चाळणीत काढून घेणार आहे। ही तांदूळ चाळायची चाळणी आहे माझ्याकडं, तर यामध्ये मी हे पूर्ण तांदूळ काढून घेणार आहे। तर पूर्ण तांदूळ हडकलेले आहेत हे, म्हणजे पाणी पूर्ण निघालेले आहे तांदळातलं। आता हे मी किचन वट्ट्यावरच कॉटनचा हे रुमाल आतरून यावर हे थोडेसे वाळून घेणार आहे फॅन खाली। हे उन्हात वाळू घालायचे नाही, फॅन खालीच वाळू घालायचे। तर आता हे किचनमध्येच मी वाळून घेणार आहे। 2-2.5 तास लागलेले तांदूळ वाळून घेण्यासाठी। तर खूप चांगले तांदूळ वाळलेले आहेत, असे एकदम कोरडे करून घ्यायचे, याचं पूर्ण पाणी सुकलं पाहिजे। ते कोरडे झालेले तांदूळ, तर कोरडे झाल्यामुळे हे गिरणीवर पण दळून देतात, तुम्ही गिरणीवर पण दळून आणू शकता तुमच्या तांदळाच्या प्रमाणानुसार। पण हे थोडे असल्यामुळे मी घरीच मिक्सरला वाटून घेणार आहे। तर मिक्सरला वाटून घेतलेले आहेत मी हे तांदूळ। आता हे माझ्याकडे सोजीची चाळणी आहे, तर सोजीच्या चाळणीने मी आता हे चाळून घेणार आहे। तर अशा प्रकारे चाळून घेतलेलं आहे। आता हे मी परत हे दुसऱ्या तांदळासोबत परत वाटून घेणार आहे मिक्सरला, आणि किती छान मस्त बारीक पीठ निघालेलं आहे। आता हे राहिलेले तांदूळ मी वाटून घेते, तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या। तर अशा प्रकारे मी सगळे तांदूळ वाटून घेतलेले आहेत। खूप छान असं मस्त पीठ निघालेले, एकदम बारीक निघालेलं आहे। प्रकारे हे पीठ मी घरच्या घरी तयार केलेलं आहे, तुम्ही पण करा। कारण आता गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे आणि गौरीचं पण होणार आहे, तर त्यासाठी यापासून भरपूर पदार्थ आपल्याला घरच्या घरी बनवता येतात। आणि मोदकासाठी जर बनवत असाल तर तुम्ही एक तर बासमती किंवा सेंटेड तांदूळ घ्या, त्याने पण खूप छान मोदक होतात। पण मी ह्याच पिठापासून बनवणार आहे मोदक। तर तुम्ही नेक्स्ट व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या, कारण ह्या पिठापासूनच आता मी एक पदार्थ बनवणार आहे।